मी अपेक्षा करतो सभागृहामध्ये 150 वर्षाचा हा आपल्याला परंपरा आहे, त्यामुळे सभागृहामध्ये आपण नगरसेवक असताना सभागृहाची मान मर्यादा डेकोरम मेंटेन कराल अशी या ठिकाणी मी अपेक्षा व्यक्त करतो. कारण आपला जो सभागृहामध्ये असताना किंवा बाहेर नगरसेवक म्हणून असताना प्रशासनामध्ये असताना आपले जे विचार आहेत त्या विचारामध्ये हेकेखोरपणा नको किंवा मी म्हणेल तेच खरं असं म्हणायला नको. कारण आपण रिसेप्टिव्ह पाहिजे, सगळ्यांचं आपण ऐकलं पाहिजे, ऐकून मग समजून घेऊन पुढचा विचार केला पाहिजे, निर्णय घेतला पाहिजे. कारण एक आपला एक सिद्धांत आहे, नाव माहित नाही त्या सिद्धांताचं, परंतु साधारण असं आहे की सर्व कावळे काळे असतात असं समजलं जातं. म्हणजे आपण जेव्हा एखादा विचार मांडतो ते माझंच खरं असं वाटत असतं, परंतु जेव्हा आपण एखादा पांढरा कावळा बघतो, आफ्रिकेमध्ये बरेचसे पांढरे कावळे आहेत, किंवा इव्हन तुम्ही जर पक्षी संग्रहालयात गेलात तर वेगवेगळ्या कलरचे कावळे तुम्हाला पाहायला मिळतील. त्यामुळे आपला जो हा दुराग्रह जो असेल की कावळे काळेच असणार, तर तो नसू शकतात, पांढरा असू शकतो, वेगळ्या कलरचा कावळा असू शकतो. त्यामुळे इतरांच्याही विचाराचा योग्य तो सन्मान कराल आणि योग्य ते डिसिजन्स या सभागृहामध्ये घेत राहाल.